जे 6 षटकार मारले होते त्यासाठी बक्षिसांची खैरात होते मिलन याच्यावर आणि कारण कारण जी त्यांनी कामगिरी केली त्याबद्दल त्याचं निश्चित इथे बक्षीस देऊन मनोबल वाढलं जाते आणि या सामन्याला देखील त्यांना शुभेच्छा असतील दोन्ही संघांना आमच्या कमिटी पॅनल कॉमेंट्री पॅनल कडून समालोचन कक्षाकडून खूप खूप शुभेच्छा असतील. टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे पाचापूर संघाने आणि फलंदाजीसाठी प्राचारण केलेलं आहे जय बजरंग भावाले 20 संघाला आणि किती धावा उभा करतात आपल्या फलंदाजीमध्ये चालू सामन्यामध्ये नक्कीच पाहायला मिळेल आणि पंचांनी सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे आणि दोन्ही संघांना विनंती असेल की 3 षटके 15 मिनिटाच्या आत संपवायचे आहेत नाहीतर पॅनल्टीला सामोरे जावं लागेल कारण आजचा आजच्या दिवसाचा विचार केला तर आपण फायनल सामना खेळवायचा आहे क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचं आहे पंचांना विनंती असेल आपल्याकडे टाइम आहे तर आपण स्वागत समारंभाकडे जाऊ आणि विनंती असेल मी मान्यवरांना विनंती करेल जीवन जाधव यांचा सत्कार करतील आनंदा पागी प्रथम मायेची आणि प्रेमाची शाल त्यानंतर आपण पाहतोय मायेची आणि प्रेमाची शाल एक गोड असं सन्मान चिन्ह या स्पर्धेची आठवण आणि पुष्पगुच्छ जीवन जाधव यांचा विचार केला तर वेळात वेळ काढून कुठेही टुर्नामेंट असो ते नक्कीच भेट देत असतात आणि त्यांची एक गोड आठवण आहे की ते जेव्हा पण येतात तेव्हा सर्वांना चॉकलेट देऊन सर्वांचे टोन गोड करून जातात. वळूया सामन्याकडे. या सामन्याचा विचार केला तर या फेरीतून जो या सामन्यातून जो विजय होईल तो नक्की टॉप फोर मध्ये जाईल आणि दोन्ही संघाकडे दडपण असेल या सामन्याचा विचार केला तर फलंदाजीचा विचार केला तर कैलास रावते आणि नवनाथ मुकणे दोन्ही फलंदाजांचा विचार केला तर खूप भन्नाट फॉर्म मध्ये असलेले फलंदाज आहेत कैलास रावते आणि नवनाथ मुकणे. भावाले संघाचा विचार केला तर या दोन फलंदाजांना टिकून राहून खेळावं लागेल कारण दोघांकडे षटकार चौकार मारण्याची क्षमता आहे. नवनाथ मुकणेचा विचार केला तर अष्टपैलू खेळाडू आहे आणि कैलासचा विचार केला तर कैलास देखील अष्टपैलू खेळाडू आहे. भावाले संघाकडून खूप असे सामने त्याच्याकडून अपेक्षा असते संघाला आणि गोलंदाजीचा विचार केला तर पावरप्लेच्या षटकामध्ये महेश फलंदाजाला संधी असेल कारण पावरप्लेचं षटक आहे. पावरप्लेमध्ये पॉवरफुल गोलंदाजी होते की पॉवरफुल फलंदाजी होते सांघिक पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय महेश आणि स्ट्राईकला असेल तो नवनाथ. महेशाचा पुढचा चेंडू सामना करेल नवनाथ आणि उंच मारण्याच्या प्रयत्नात एक धाव पूर्ण दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय का एका धाव संघाचा आणि स्वतःचा देखील श्रीगणेशा होतोय. प्रताप कोते यांच्याकडून भावाले संघासाठी शुभेच्छा येतात. थँक्यू प्रताप आणि कॉमेंट्री पॅनलला देखील खूप खूप आभार आहे. असंच प्रेम राहू दे आपलं आणि पुढचा चेंडू महेशाचा कैलाससाठी आणि बिरकावण्याच्या प्रयत्नात बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही क्षेत्ररक्षक आहे सुंदर असं क्षेत्ररक्षक एक धाव पूर्ण एका धावाने धावसंख्येत भर धावसंख्या दोन एक नि वाढते धावसंख्या ती दोन बिनबाद दोन. पहिलं षटक मार्गस्थ आहे. पहिल्या षटकातील चार चेंडू शेष आहेत. पहिले दोन चेंडूचा विचार केला तर सिंगलने धावसंख्या वाढवली जाते.
पुन्हा एकदा नवनाथ आता मात्र भिरकावून दिलाय चेंडू, चेंडू जाईल सीमारेषेकडे वन बाउंड चौकार। सुंदराचा चेंडू होता परंतु चेंडूला सॉक स्लिप केलं, सुंदराचा षट आणि बक्षिसांची खैरात होते बाला मोहनकर यांच्याकडून बावाले संघासाठी। जर तीन षटकार मारले तर 1000 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल कोणत्याही फलंदाजाला। बावाले संघासाठी एक बक्षिसांची खैरात होते। सुंदराचा फटका मारला होता, सॉक स्लिपचा फटका पाहिला आपण नवनाथेच्या बॅट मधून। 4 धावांनी धावसंख्येत धावसंख्या झाली 6, बिनबाद 6। पहिले षटक मार्गस्थ आहे, पहिल्या षटकातील 3 चेंडू टाकून झालेले आहेत, 3 चेंडू बाकी आहेत। आणि नवनाथचा विचार केला तर त्याच्याकडे क्षमता देखील आहे चौकार षटकार मारण्याची आणि त्यांनी दाखवून देखील दिलेले मागच्या चेंडूवर। पुढचा चेंडू महेशसाठी, महेशचा नवनाथसाठी, पुन्हा एकदा तसाच प्रयत्न आणि बोल होते मोठा आदरा। ब्रेक थ्रू मिलून देतोय महेश नवनाथ, एक मोठा फलंदाज बाद करतोय। धावसंख्या स्थिर आहे 6, 1-6। पहिले षटक मार्गस्थ आहे, पॉवर प्ले मध्ये पॉवरफुल फलंदाजी होताना दिसत नाही तर गोलंदाजी होताना दिसते। आणि नवनाथ याची जागा भरून काढण्यासाठी येत आहे तो शुभम, एक डावकर हाताचा फलंदाज। आणि संधी असेल शुभमला, कारण जर विचार केला शुभमचा तर आपल्याला खूप कमी असे फलंदाज पाहायला मिळतात ते डावकोरी हाताचे असतात। आणि शुभमचा विचार केला तर या सीझन मध्ये फॉर्म मध्ये देखील आहे, पण महेश याची गोलंदाजीचा विचार केला तर खूप सुंदर गोलंदाजी करतोय। पुढचा चेंडू पुन्हा एकदा भिरकावून द्यायचा प्रयत्न, बॅटची एज परंतु विकेट कीपर चुकी करतोय। नक्कीच हा झेल घेतला असता तर बॅकफुटला गेली असती भावले संघ, पण तो झेल घेता आला नाही। आणि एक धाव पूर्ण, धावसंख्येत भर, धावसंख्या 1 वाढते, धावसंख्या 7, 1-7। पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शेष आहे, सुंदर अशी गोलंदाजी करतोय महेश पॉवर प्ले मध्ये। आता मात्र स्ट्राईकला आलेला आहे तो कैलास, या चेंडूचा नक्कीच खपूस समाचार घ्यावा लागेल, कारण जर भावाने संघाला सुरुवात चांगली करायची असेल तर या चेंडूवर दारोमदार असेल, कारण महेशाचा पुढचा चेंडू कैलाससाठी। आणि मी म्हटलं होतं या चेंडूवर खरपूस समाचार घ्यावा लागेल। आणि काय सुंदर फटका म्हणता येईल, लॉंगापोरून चेंडू जाईल सीमारेषा पार, चेंडू जाईल एव्हर ब्रँडेड कॉलेजचा चौकार। काय सुंदर पंच केला होता आणि चेंडूला 4 धावांसाठी भिरकावून दिला होता। धावसंख्येत भर, धावसंख्या 4 वाढते, धावसंख्या 11, 1-11। आता मात्र चांगल्या स्थितीत म्हणता येईल भावाले संघ। आता मात्र स्ट्राईकला येतो शुभम, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11, सांघिक दुसरं, वैयक्तिक पहिलं षटक घेऊनला विवेक।
पुढचा चेंडू शुभम साठी बिरकावून देण्याचा प्रयत्न, पण तू चेंडूच्या रेंज मध्ये नाहीये. जर बॅक टू बॅक तीन षटकार मारले तर बाला मोहनकर यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुंदर अशी गोलंदाजी करतो पाच्छापूर संघाकडून विवेक. निर्धाव चेंडू टाकला, धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या येते 11. दुसरं षटक मार्गस्थ आहे. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू टाकून झालेला आहे आणि दुसरा चेंडू सामना करेल शुभम. आता माझा भिरकावून दिलाय, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आहे आणि झेल आणि फलंदाज फेल. क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय, क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचंय. कोणी जवळ यायचं नाही, टीम मीटिंग नकोय, आपल्याला खूप सामने खेळवायचे आहेत. आणि पंचांना देखील विनंती असेल, तीन षटके 15 मिनिटाच्या टाकून झाली पाहिजेत. शुभनेची जागा भरून काढण्यासाठी येत आहे तो योगेश. स्ट्राईकला असेल कैलास. सुंदर गोलंदाजी विवेक करतोय पाच्छापूर संघाकडून. पुढचा चेंडू विवेकचा. दोन चेंडू टाकलेले, त्यामध्ये पहिला चेंडू निर्धाव, दुसरा चेंडू फलंदाज बाद आणि तिसरा चेंडू कैलास याच्यासाठी. सुंदर असा चेंडू खोदून काढलाय चेंडूला. एक धाव पुन्हा दुसरी धावायचा प्रयत्न होतोय का? नाही, एका धाव समाधान मानतोय, एका धावावर समाधान मानतोय कैलास. आणि एका धावाच्या एका धावेने स्कोरबोर्ड हलताना दिसतोय आणि एका धावने धावसंख्या झाली ती 12. दुसरं षटक मार्गस्थ आहे, धावसंख्या झाली ती 12. पुढचा चेंडू विवेक याचा योगेश साठी. नौका फलंदाज आहे. आता मात्र चेंडूला पुन्हा एकदा भिरकावून दिलाय क्षेत्ररक्षक, तिथे तैनात आहे आणि करा माझा क्षेत्ररक्षण. मौका भी दिया और चक्का भी दिया. गजालाचा क्षेत्ररक्षण आणि मौका भी दिया और छक्का भी दिया. धावसंख्येत भर, धावसंख्या 6 नी वाढते, धावसंख्या झाली ती 18. आता मात्र चांगल्या स्थितीत आहे, परंतु जर सामन्यावर पक्का निर्माण करायचे असेल तर धावसंख्या मोठी उभारावी लागेल. पुन्हा एकदा खराब चेंडू आणि नो चेंडूचा इशारा येतोय आणि नक्कीच फलंदाजाला संधी असेल. या चेंडूवर फीट चेंडू असेल, एक मुभा असेल कोणताही फटका मारण्याची, फक्त फीट असेल आणि फलंदाजाकडे संधी असेल. फ्रीड चेंडू, फलंदाज फक्त रनआउटच्या रूपाने बाद होईल. पाहूया या चेंडूचा खरपूस प्रमाणे समाचार घेतोय का. विवेकाचा पुढचा चेंडू विचार केला तर तीन चेंडू खूप सुंदर प्रकारे हाताळले होते, परंतु क्षेत्ररक्षकांनी साथ नाही दिली आणि चेंडू सीमारेषेच्या पार गेला. त्यानंतर दडपणाखाली येऊन नो चेंडू टाकला. पुढचा चेंडू विवेकाचा फ्रीड चेंडू असेल. पुन्हा एकदा फिरकावून देण्याचा प्रयत्न, बॅटच्या बाटे धावत असा आला नाही. एक धाव पुन्हा दुसऱ्याचा प्रयत्न होतोय का? पुन्हा क्षेत्ररक्षण खूप सुंदर होते. एक धाव समाधान मानतो, धावसंख्येत भर, धावसंख्या 1 नी वाढते, धावसंख्या झाली ती 20. दोन बाद 20, षटकातील 5 चेंडू टाकून झाले, 1 चेंडू शेष आहे. या चेंडूवर काय होते पाहूया. स्ट्राईकला आलाय तो कैलास, वैयक्तिक 6 धावांवर खेळतोय. 3 चेंडूंचा सामना केलाय. वेगाचा पुढचा चेंडू कैलास साठी. पुन्हा एकदा बिरकावून दिलाय, एक धाव दुसऱ्या धावचा प्रयत्न, वन बाउन्स कलेक्ट केलाय आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण. धावसंख्येत भर, धावसंख्या 2 नी वाढते, धावसंख्या झाली ती 22. 11 सरासरीने पुढे जाते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 22. खूप
सुंदर धाव संख्या म्हणता येईल कारण 11 च्या सरासरीने टेनिस क्रिकेटचा विचार केला तर 10 च्या पुढे असणार प्रत्येक षटकाचा विचार केला 10 च्या पुढे सरासरी असली तर चांगली धाव संख्या म्हटली जाते। दोन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या येते 22 दोन बाद 22 पहिल्या षटकाचा विचार केला तर महेश यांनी पॉवर प्ले मध्ये सुंदर गोलंदाजी केली त्यामध्ये 11 धावा खर्च केल्या। त्या षटकाचा विचार केला तर पहिल्या दोन चेंडूवर सिंगल त्यानंतर तिसऱ्या चेंडूवर चौकार त्यानंतर चौथ्या चेंडूवर फलंदाज बाद त्यानंतर पुन्हा एकदा सिंगल आणि चौथ्या चेंडूवर पुन्हा एकदा एक चौकार आणि विवेकच्या षटकाचा विचार केला तर पहिला चेंडू निर्धाव दुसऱ्या चेंडूवर फलंदाज बाद तिसऱ्या चेंडूवर एक धाव तिसऱ्या चेंडूवर षटकार त्यानंतर नो चेंडू त्यानंतर पुन्हा एकदा एक धाव आणि शेवटच्या चेंडूवर दोन धावा अशा प्रकारे पुन्हा एकदा 11 धावा सांघिक तिसरा वैयक्तिक पहिल्या षटकात अरविंद पहिला चेंडू खोदून काढला एक धाव दुसऱ्या धावचा प्रयत्न होतोय का तर दुसऱ्या धावेचा प्रयत्न गचाल असा थ्रो आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण धाव संख्येत भर धाव संख्या दोन्ही वाढते धाव संख्या गेली 24 दोन बाद 24 पुढचा चेंडू अरविंद याचा योगेश साठी पुन्हा एकदा गचाळाचा शतक एक धाव पूर्ण दुसरी धावेचा प्रयत्न होतोय कैलास रॉगिन कडे धावतोय परंतु दुसरी धाव देखील पूर्ण तिसरी धावेच्या प्रयत्नात योगेश हाना हाना मध्ये बाद होतोय आणि तिसरा फलंदाज बाद होतोय धावसंख्येत बाद धावसंख्या दोन्ही वाढते धावसंख्या झाली ती 26 कैलाच्या योगेशच्या फलंदाजीचा विचार केला तर बाद होण्यापूर्वी संघासाठी वैयक्तिक 11 धावा बनवल्या त्यामध्ये त्यांनी 4 चेंडू खेळून काढले योगेशच्या जागा भरून काढण्यासाठी येत आहे तो साईनाथ धावसंख्या झाली ती 26 तीन बाद 26 तिसरं षटक मार्गस्थ आहे स्लॉग षटक मार्गस्थ आहे हाणामारीचे षटक मार्गस्थ आहे परंतु हाणामारीच्या षटकामध्ये हवे तशी फलंदाजी पाहायला मिळत नाही भावले संघाकडून कारण भावले संघाचा विचार केला तर खूप स्ट्रॉंग फलंदाजी आहे परंतु हवी तशी फलंदाजी साजेशी फलंदाजी होताना दिसत नाही। विवेक अरविंदचा पुढचा चेंडू सामना करेल साईनाथ हे बॅटची एज घेऊन लिहिलेला चेंडू एक धाव पूर्ण शतरक्षक आहे दुसरी धावेचा प्रयत्न नाही एका धाव समाधान मानतोय धावसंख्या भर धावसंख्या एक नी वाढते धावसंख्या ती 27 आता मात्र स्ट्राईक ला येतो कैलास पुढचा चेंडू कैलास साठी फुललेचा चेंडू बॅटच्या हवेत असा पडत आला नाही एक धाव पूर्ण दुसरी धावेचा प्रयत्न आणि मला तर वाटतंय एकच धाव मानली जाईल कारण दोन्ही फलंदाज एकाच रुलावर दिसून आले धावसंख्येत भर धावसंख्या एकनी वाढते धावसंख्या लिहिली 28 षटकातील 4 चेंडू टाकून झालेले 2 चेंडू बाकी आहेत परंतु या 2 चेंडूवर जर एखादा मोठा फटका आला तर नक्कीच चांगले धावा उभारू शकतात भावाल्या संघाकडून परंतु 2 चेंडू जर निर्धाव किंवा चांगले सिंगल डबल जर येतात तर पाचापूर संघाला काही फरक पडणार नाही कारण जर धावसंख्या 30 पुढे गेली तर नक्कीच एक सुंदर धावसंख्या म्हणता येईल भावले संघाची कारण त्यांच्याकडे तशी गोलंदाजी देखील आहे गोलंदाजीचा विचार केला तर नवनाथ कैलास खूप सुंदर गोलंदाजी करतात अरविंद याचा पुढचा चेंडू साईनाथ साठी आणि बॅटची एज फलंदाज बाद होतोय
साइनात बाद होतोय। त्यानंतर आता त्याची जागा बोन काढण्यासाठी टीमचा कप्तान कर्णधार शरद येतोय। या चेंडूवर नक्कीच जर एखादा मोठा फटका आला तर चांगल्या स्थितीमध्ये येऊ शकतो भावाले संघ। भिरकावून देण्याच्या प्रयत्नात एक धाव पुन्हा दुसरी धावचा प्रयत्न होतोय का, क्षेत्ररक्षक आहे तिथे कचलाचा क्षेत्ररक्षक, एक धाव पुन्हा दुसरी धावचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण, तिसरी धावचा प्रयत्न होतोय। दोन धावानं समाधान मानतो, धाव संख्येत भर, धाव संख्या दोन्ही वाढतीये, धाव संख्या झाली ती 30, तीन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली ती 30। आणि मी नक्कीच सायरस ग्रुप घोटगाव आणि गावदेवी पोगावपाडा या दोन्ही संघांना विनंती असेल आपण टॉस बॉक्स मध्ये त्वरित यायचं आहे। दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपण लवकरात लवकर यायचं आहे आणि सामना तीन षटकांचा राहील। दोन्ही संघांना विनंती असेल कर्णधार लवकर पाठवायचे आहेत आणि भावाले संघाला देखील विनंती असेल आपण थोडी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि पाचापूर संघाला विनंती असेल आपण त्वरित आपले दोन फलंदाज पाठवायचे आहेत। पगावपाडा संघाचा कर्णधार आलेला आहे, साईराज घोडगाव संघाचा कर्णधार आपल्याला विनंती असेल आपण त्वरित टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे। नाण्याची पहिली बाजू पाहिली आहे आपण, जय बजरंग भावाले संघ 30 धावा खेळून काढले आहेत आणि 31 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे। ऑफिशियल कॉल असेल घोटगाव संघाला आपण त्वरित यायचं आहे टॉस विन साठी आणि पंचांनी सामना चालू ठेवायचा आहे। आणि मान्यवरांना विनंती असेल सचिन राणे आपण आलात, आपण आपले आभारी आहोत, आपण त्वरित मंचावर येऊन बसायचं आहे। आपण जो वेळ दिलाय या टुर्नामेंट साठी त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत। घोटगाव संघाचा कर्णधार आलेला आहे, आपल्याला विनंती असेल आपण टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे। दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आणि या मॅच टॉस विन करतील आपले सर्वांचे लाडके जीवन जाधव, मान्यवरांना विनंती असेल आपण टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे। त्यापूर्वी मी दोन्ही संघांना शुभेच्छा देतोय की बेस्ट ऑफ लक घोटगाव आणि पोगावपाडा। मान्यवर जीवन जाधव यांच्या हस्ते आपण टॉस विन पाहतोय आणि जशी टॉस विन होतोय घोटगाव संघ आणि कर्णधाराला विनंती असेल मान्यवरांना आपण जाऊन बसायचं आहे। आपण टॉस विन झालेला आहे तर काय क्षेत्ररक्षण करू, क्षेत्ररक्षण करताना आपण किती धावापर्यंत फलंदाजांना रोकाल, कमीत कमी धावा रोखण्याचा प्रयत्न करू। नक्कीच आपल्याला बेस्ट ऑफ लक आपल्याला फलंदाजी करायची आहे, किती धावा, सामना तीन षटकांचा राहील 45। कोणते फलंदाज असतील, अजय आहे, आकाश आहे। नक्कीच दोन्ही संघांना विनंती असेल आपण जायचंय आणि सामना चालू करायचा आहे, पंचांनी विनंती असेल आणि दोन्ही संघांना विनंती असेल, सामना तीन षटकांचा असेल तर 15 मिनिटात सामना संपायला हवा। माझे साथी कॉमेंटेटर समालोचक किरण सर यांना विनंती असेल पुढचे समालोचन करतील। थँक्यू संदीप। आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं पहिला डाव आपण बघितला ज्याबद्दल भावडे संघ बॅटिंग करण्यासाठी इन्व्हाइट केलं होतं आणि तब्बल तिन्ही षटकांमध्ये तब्बल 31 धावांचं समोर टार्गेट समोर ठेवलेलं आहे आणि त्या 31 धावांना मात्र कशाप्रकारे प्रत्युत्तर देण्यासाठी दोन टॉप ऑर्डरची जोडी आहे मैदानाच्या आतमध्ये तर आली, त्यामध्ये अरविंद आणि मिलन हे दोन एक जबरदस्त जय मल्हार पश्चिम टीमच्या संघाच्या वतीनं काही चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमात आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळाली। ते देखील बघितलं काय जबरदस्त स्पीड वाईस आलाय इथपर्यंत आणि हा बॉल निघून गेला इस कडक शॉट मॅक्झिमम षटकार। सरा ओ
और फिर डिलिवरी आता होती थोड़ा सा खराब बॉल होता मात्र भरपूर समाचार जबरदस्त एक विकेट अपने षटकार आल षटकार बरासा जो आत्मविश्वास है तो वाडला मिलन या फलंदाजा कारण धोनी हा फलंदाजा विचार जर आप गेला दुपार सत्र जबरदस्त जमलर पच्छापुर टीम न चांगली कामगिरी के लिए 31 धावना प्रत्युत्तर देना मैदान हत मे षटकार आला शत्ररक्षक चेंडूच्या खाली स्वतः कैलासावरती होते या सीन्स आउट कुठल्या प्रकारे चुकी गेली जात नाहीये आणि इथे बिग विकेट मिलन याला डगआउटला जावं लागेल आणि मोठा फलंदाज इथे बाद होते सर पहिल्याच बॉल एक धावली होती त्यानंतर दुसऱ्या बॉल षटकार आलाय तर षटकाराने निश्चितच मित्र मंडळीने सोनारगी लोहारगी एक मिलनगी और एक कैलासगी अशाच प्रकारचं चित्र पाहायला मिळालं मैदानाच्या आतमध्ये आणि या सलग तिसऱ्या बॉल मात्र एक मोठा गडीबात करण्यात यश आले गरज देखील होती मिलन याच्यावर नजरा लागल्या होत्या संपूर्ण जे मात्र भावाळे बिया संघाच्या पुण्याचा चेंडू हवेमध्ये आहे मात्र योगेश तिथे सज्ज आहे जवळपास लॉंग ऑन आणि लॉंग अपच्या मध्ये बॉल निघून गेला होता चांगल्या प्रकारे शत्ररक्षण केलं बॉल फील्ड केलाय सैकी केली तोपर्यंत फक्त आणि फक्त एकाच धाबेवर सॅटिस्फाय व्हावं लागलं दोन्ही फलंदाजांना आणि एखाद्या बनी तब्बल आठ या आकड्यावर जाऊन पोहोचले कारण पहिलं पॉवर प्लेचं षटक आहे दोन्ही संघाच्या बाजूने एक महत्वाचं षटक आहे आणि महत्वाची मॅच आहे कारण जवळपास टॉपवर मध्ये जाण्याचा आजच्या दिवसातील शेड्यूल कम्प्लीट होण्याच्या तयारीमध्ये तिथे चांगला फटका ग्लान्स केला गॅप शोधला वाडीश लॉंग ऑफ रिझन मध्ये बॉल गेलाय तिथे सुद्धा जवळपास लॉंग ऑफ रिझन मधून पुढे आले लॉंग ऑफ रिझन मध्ये क्षेत्ररक्षक योगेश आपल्याला बॉल बोलते एक चांगलं तेवढं क्षेत्ररक्षण झालंय मात्र दोन धावे इथे थांबणार नाही येत आणि या दोन धावेने धावफलक पुढे चाललाय डबल डिजिट मध्ये धावफलक संख्येने प्रवेश केलाय आणि 10 धावा या धावफलकावर लागलेल्या आहेत आतापर्यंत 5 चेंडूंचा खेळ झालाय त्यामध्ये 10 धावा प्रत्येक बॉलच्या मागे 2 ची सरासरी राखली 2 धावा आल्या होत्या 5व्या बॉलवर एक षटकार देखील आला होता दुसऱ्या बॉलवर इथे देखील चांगला फटका फोडून एकदा ग्लान्स केला आडव्या बॅटने ऑन साइडला बॉल निघून गेलाय मिड ऑन रिझन मध्ये तोपर्यंत देखील इथे सुद्धा एकच धाव कम्प्लीट केली दुसऱ्या वेळेपासून अरविंद मात्र स्वतःला त्या ठिकाणी थोडासा बॅलन्स करतोय कॉलबॅक चांगल्या प्रकारे दिलाय आणि एकच धावेवर पुन्हा एकदा समाधान व्यक्त करावं लागेल आणि एका धावेने धावफलक आहे 11 आकड्यावर जाऊन पोहोचलंय त्यांची टोटल जर आपण बघितली तर एक षटकार आलं त्या षटकाराने पूर्णपणे मॅच मध्ये कमबॅक केलंय त्या षटकाराने धावसंख्येला चांगल्या प्रकारे आकार प्राप्त झालाय 10 ओव्हरेजने पुढे जायचं होतं 10-11 धावा जर प्रत्येक षटकामध्ये येत आहेत तर ती धावांची गती येणं अपेक्षित होतं ती धावांची गती ती मात्र कायम ठेवली आणि स्पेशली पहिलं षटक जे आहे ते दोन्ही संघाच्या बाजूने एक इम्पॉर्टंट षटक होतं आणि त्यामध्ये एका षटकाचं स्पेल एंडेड झालंय 11 धावा एक फलंदाज बाद झाले अजून खास करून अरविंद जोपर्यंत खेळपट्टीवर असेल तोपर्यंत निश्चितच धावांचा वेग पुढे चांगल्या प्रकारे पुढे जाईल आणि तो प्रयत्न सुद्धा असणार आहे अखंडित करण्यासाठी चांगली गोलंदाजी ते करावी लागेल नवनाथ मुगने येतोय गोलंदाजीवर दुसरं षटक हातलण्यासाठी एक चांगली गोलंदाजी एक खूपच दोन्ही संघाच्या बाजूने चांगलं षटक असणार दोन्ही संघाच्या बाजूने इथे सुद्धा एक धाव तर कम्प्लीट केली आणि फेकी जर आपण इथे बघितलं तर खराब आपल्याला पाहायला मिळते आणि तोपर्यंत दुसरी धाव सुद्धा इथे कम्प्लीट करतोय फलंदाज सागर याने जो विचार केला 3 बॉल फेस केलेत 3 बॉल मध्ये 5 धावांचं योगदान दिलं काय जबरदस्त सिंगल डबल धावांवर इथे विश्वास ठेवत होते कारण निश्चितच एक मोठा फटका आलाय सिंगल डबल धावा कन्वर्ट केला तर एक चांगल्या प्रकारे धावसंख्याला आकार येऊ शकतोय हे ओळखलं आणि त्याच अनुषंगाने बॅटिंग साकार धरत पाहायला मिळतोय जमलार फच्छापूर जिथे जर आपण बघितलं तर फ्लॉकल डिलिव्हरी पाहायला मिळते फलंदाजापासून थोडासा दूरवर फलंदाजाचा बॉल ठेवलाय आणि सलग हा बॉल डॉट स्वरूपामध्ये निघून गेलाय 13 धावा धावफलकावर लागले जात आहेत पहिल्याच मॅच मध्ये 4 धावांनी पॅनलाइज सुद्धा केलं होतं जबर भावाले टीमला त्यामध्ये जबरदस्त 100 षटकांचे 15 धावांची गरज असा पहिल्या बॉलवर षटकार मारला होता विरणबर टाकीवेळी संघाने तरी देखील इथे पराभूत झाला इथे देखील फुल टॉस बॉल होता स्क्वेअर लेग मध्ये बॉल तरी गेलाय निघून मात्र अरविंद आपल्याकडे स्ट्राईक ठेवतोय गरजेचं देखील असेल
तर जास्तीत जास्त विकेट्स इथे मात्र कशा प्रकारे येतील त्याकडे निश्चितच आपला प्रयत्न असेल जबरदस्त भावाली बी टीमचा। आणि तीन बॉल मध्ये आतापर्यंत तीन धावा खर्च केल्या, तब्बल 14 धावा तफलकावर लागलेले आहेत। अजूनही तीन बॉल शेष आहेत। क्षेत्ररक्षणाचा विचार जर आपण केला तर व्ही मध्ये एक दोन क्षेत्ररक्षण पाळवेल तर त्या सरकारच्या आतमध्ये आणि त्याचबरोबर जवळपास एक डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये मिड ऑन मिड विकेट स्लॉंगन एरियामध्ये त्याचबरोबर लॉंग ऑफ डीप एक्स्ट्रा कव्हर शरद आणि त्याचबरोबर बॅकफूट पॉइंट रिजन मध्ये सुद्धा क्षेत्ररक्षक आहे। इथे चांगला फटका ग्लान्स केला योगेश, इथे मात्र पुन्हा एकदा आलाय आणि थोडस मिसप्लेस झालंय कारण निश्चित एक एक धाव तुम्हाला मात्र इथे कम्प्लीट करावं लागेल। एक एक धाव अतिशय महत्वाची आहे दोन्ही संघाच्या बाजूने आणि थोडस मिसप्लेस झालंय आणि त्यांना एका धावीला दुसऱ्या धावीमध्ये कन्वर्ट केलंय, ट्रान्झॅक्शन केलंय अतिशय चांगल्या प्रकारे। दोन धावा कम्प्लीट केल्या, चार चेंडूचा खेळ झाला, पाच धावा दिल्यात आतापर्यंत खर्च केलेला आहे। अजूनही दोन बॉल शेष आहेत, नवन त्याच्यावर एक मोठी गोलंदाजी मध्ये जबाबदारी तर दिली। इथे देखील आपण जर बघितलं काय जबरदस्त पल्लू शॉट खेळण्याचा प्रयत्न केला या इथे मात्र शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आणि ते दाखवून दिलं। आणि निश्चितच जर आपण बघितलं तर मिनिमम शॉट आणि मॅक्झिमम धावा इथे भेटतील। आलाय हा चौकार, वीस धावा तापलकावर राखलेल्या आहेत। अजूनही 11 धावांची गरज असणारे, सात बॉल शेष आहेत आणि सात बॉल मध्ये अजूनही 11 धावांची गरज आहे। अजूनही मॅच संपलेली नाही आहे कारण 50-50 अवस्थेमध्ये ही मॅच आपल्याला पाळली आहे। आणि इथे देखील जर बघितलं आपण तर फल्लू शॉट खेळण्याचा प्रयत्न केला होता, नंतर फसला या बॉल उडवण्याचा प्रयत्न केला होता लॉंग लेग रिजन मध्ये शॉर्ट बॅकवर्ड लेगला, तर आपण बघितलं तर काही चांगला झेल पकडलाय आणि टॉप ऑर्डरची जोडी इथे मात्र डगावटला या सीज आउट दुसरा मोठा फलंदाज बाद झालाय अरविंद याची गेली संपुष्टात। सर एकंदरीत आपण जर बघितलं तर तेवढाच एक एफर्ट दाखवण्याचा प्रयत्न केला होता, चांगला शॉट होता मात्र शॉट सिलेक्शन आणि एलिमिनेशन झालं नव्हतं आणि या बॅट आणि बॉल मध्ये तेवढं चांगलं प्रॉपर कनेक्शन सुद्धा झालं होतं। याच्या अगोदर देखील त्याच प्रकारे पल्लू शॉट खेळून काढला होता आणि त्यावर एक चौकार तर प्राप्त केला होता, मात्र दुसऱ्या बॉलवर सुद्धा त्याच प्रकारे ट्राय केला होता मात्र फसलाही अरविंद आणि खास करून एक जमीची बाजू असणार आहे ती देखील जरी एक षटकार पहिल्या षटकामध्ये आला दुसऱ्या ओव्हर्स मध्ये चौकार आलाय, 20 धावसंख्येवर थांबवले, अजूनही 6 बॉल मध्ये 11 धावांची गरज आहे, काय होऊ शकते। स्लॉगवरचा षटक आहे, शेवटचे 6 बॉल शेष आहेत, त्यामध्ये 6 बॉल मध्ये 11 धावांची अजून इथे गरज असेल। आणि हा बॉल जर आपण बघितला तर अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता, फ्रंट फुटवर अगोदर सफल झाला होता फलंदाज, सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न केला होता मात्र ज्यावेळी फलंदाज सफल होते ना त्यावेळी कुठे शॉर्ट पिच डिलिव्हरी आली त्याचा मात्र भरपूर बेनिफिट देखील भेटतोय आणि त्यासाठी जर सफल झाला की मात्र भरपूर फायदा होत असतो फलंदाजासाठी। मात्र इथे खोलवर टप्प्यात बॉल ज्यावेळी आतला जातोय ना त्यावेळी निश्चितच टॉस करून बॉल जाण्याची जास्त शक्यता असते आणि तेच आपल्याला पाहायला मिळालं। आणि इथे देखील बॅटची एज लागली, यस इज आउट, तिसरा धक्का बसला सागरच्या रूपानं, ज्या सागरनं सिंगल डबल धावेने धावपळ अतिशय चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाण्याचं काम केलं होतं ना त्या सागरला मध्ये इथे डगवरचा रस्ता दाखवलाय आणि तिसरा फलंदाज इथे बाद झालाय। सर सलग पहिला बॉल डॉट स्वरूपामध्ये दुसऱ्या बॉलवर विकेट आलाय, थोडस अडचणीमध्ये संकटामध्ये इथे सापडला जातोय कारण 6 बॉल मध्ये 11 धावांची गरज होती आणि काय जबरदस्त एक लेंथ लाईन आणि रिदम पकडलाय तो गोलंदाजाने अतिशय एक चांगल्या प्रकारे चांगल्या स्पॉटवर गुड स्पॉटवर सातत्याने गुड लेंथवर बॉल हाताळताना माहीर आपल्याला पाहायला मिळतोय। शुभम जाधव आपल्या पाहिलं गोलंदाज अतिशय सुरेख गोलंदाजी आतापर्यंत केली, मात्र उर्वरित अजून 4 बॉल आहेत आणि 11 धावांची गरज असणार आहे। खास करून मी मगाशी देखील म्हटलं होतं की एक जमिनीची बाजू असणार आहे खास करून मिलन
सो वाईट बॉलचा इशारा आलाय तर मिलन आणि अरविंद यांच्यावर एक मोठी जबाबदारी असते जे म्हणलं पश्चापुरू टीम मध्ये त्याने चांगली एक स्ट्रॅटेजिक ग्रेट स्टॅड करून दिलं होतं आपल्या टीमला त्यानंतर मात्र सागरला पुढे प्रमोट केलं होतं चांगल्या प्रकारे लेट देखील दिला त्याचबरोबर आपल्या ज्याने मॅच साठी स्वीट बॉक्स आपल्याला स्पॉन्सर केलंय सन्माने कृष्णाता म्हात्रे यांचं शुभ पण झालं वेलकम तर जे पण भावाळे बी टीमला इथे देखील एक सुवर्ण संधी कॅश प्राइज असणार आहे सन्माननीय कृष्णाराव म्हात्रे यांच्या माध्यमातून जर ही मॅच इथे जर विजय संपादन केलं तर निश्चितच एक महत्वाची बाब देखील असणार आहे की अंतिम चार मध्ये जाणार आहे आणि 1000 रुपयाचा कॅश प्राइज सुद्धा असणार आहे कृष्णादत्त म्हात्रे यांच्या माध्यमातून आणि त्यासाठी तो प्रयत्न सुद्धा असेल अजूनही 4 बॉल शेष आहेत आणि 9 धावांची गरज आहे दोन सलग बॅक टू बॅक वाईट स्वरूपमध्ये बॉल तर आता तिथे देखील लॉक करण्याचा प्रयत्न केला बॉल हवेमध्ये आहे क्षेत्रक्षे तो नवनाथ आणि इथे कुठल्या प्रकारे चुकी केली जात नाही काही जबरदस्त जजमेंट पाहायला मिळाला अप्रतिम झेल फलंदाज फेल सर एकत्रित आपण बघितलं तर जवळपास लॉंगन रिझन मधून जवळपास लॉंगन आणि लॉंगअपच्या मध्ये क्षेत्ररक्षक नवण्यात आलं तर रनिंग अप मध्ये अशा प्रकारची झेल घेणे देखील तेवढं सोपं नसतं मात्र इथे गरज देखील आहे हा झेल मात्र सोडून चालणार नाही आणि हा झेल मला पकडावं लागेल दाखवून दिलं आणि झेल पकडल्यानंतर एक चांगल्या स्थितीमध्ये एक चांगल्या दर्जामध्ये जाऊन पोहोचेल जेव्हा भावाली टीम कारण 3 चेंडूचा खेळ झालाय 22 धावा धाबलकावर अजूनही 9 धावांची गरज असणार ती देखील 3 बॉल समीकरण जर आपण बघितलं तर आस्किंग रन रेटने अतिशय चांगल्या प्रकारे सरासरी गाठली होती 20 धाबा 2 षटकांचा खेळ झाला होता त्यावेळी लागल्या होत्या 11 धावांची गरज होती 6 बॉल मध्ये 2 धाबा झाल्या अजूनही 3 बॉल मध्ये 2 धावांची गरज आहे इथे देखील फुलटॉस बॉल होता मात्र स्वीप करण्याच्या प्रयत्नामध्ये व्हाईट बॉलला दर्शवलाय जास्त डावी स्टिक सोडली डावी स्टिकच्या जास्त प्रमाणामध्ये हा बॉल बाहेर हाताळलाय आणि व्हाईट बॉलचा इशारा दिलाय आतापर्यंत जर आपण बघितलं 3 अनलिगल डिलिव्हरी सुद्धा आपल्याला पाहायला आली त्यामध्ये 3 धाबा एक्स्ट्रा ऍड केल्यास कार्डवर 23 धाबा इथे देखील फुलटॉस बॉल गॅप शोधलाय नो डाऊट नो चान्स आणि हा बॉल मात्र निघून गेलाय वाईड मिड विकेटच्या रिजन मध्ये जातोय दणदणीत एक दमदार चौकार अजूनही 27 धाबा 4 धाबांची गरज असेल 2 बॉल मध्ये अजूनही 4 धाबांची गरज असेल त्यामध्ये 3 बॉल एक्स्ट्रा हाताळले त्याचा मात्र कुठेतरी फायदा भेटतोय जमलर टीमला आणि जर मागच्या मॅच मध्ये जर आपण विचार केला तर मिलनने गोल्डन षटकार मारला होता गोल्डन चौकाराची गरज होती निसटता पराभव तिथे मात्र निश्चितच कुठेतरी आपल्या विजयश्री किसून आणला जमलर पश्चापुरू टीमने आणि त्यानंतर मात्र काही जबरदस्त जरम सुद्धा कॅप्टन आहे सेनापती आहे आणि त्याचप्रकारे आल्याबरोबर थोडासा फुलटॉस बॉल होता त्याला काही जबरदस्त कन्वर्ट केलं होतं सौकार तर पेश केलंय अजूनही 2 बॉल मध्ये 4 धावांची गरज असणार थोडासा प्रेशर दबाव दबाव आणि दबाव आपल्याला पाहिजे इथे देखील लॉक तर केलाय बॉल हवेमध्ये आहे नवनाथ बॉलच्या खाली सज्ज आहे जेल होईल का यास कुठल्या प्रकारे चुकी केली जात नाहीये आणि इथे जयराम याला देखील डगआउटला जावं लागेल अहम आणि महत्वाचा इम्पॉर्टंट विकेट आणि हा जेल देखील तेवढाच मित्र म्हणे हा जेल नाही तर मॅच पकडली असं म्हटलं तरी चालेल सर एका बॉल मध्ये अजूनही 4 धावांची गरज आहे कारण निश्चितच ज्यावेळी एका बॉल मध्ये 4 धावांची गरज होती त्यावेळी मिलनने षटकार मारला होता गोल्डन 4 धावा निश्चितच आल्या होत्या आणि इथे देखील गोल्डन चौकार लागेल का गोलंदाज शुभम आणि नव्याने फलंदाज अंतर्गत सचिन आलाय सचिन
रंगतदार स्थिति मध्य कारण निश्चित शब्बर मैच क्वालिफाई होने की मैच कशी व्हायला पाहिजे एक प्रात्यक्षिक मैदान आत मध्य पाहायला मिलते एक बॉल मध्य दोन चार धावांची गरज आहे गोल्डन चौकार लागेल का तीन धावा सुपर ओवर निश्चित सुपर ओवर पांच वेला होईल का तीन धावा सुपर ओवर चार वेला आतापर्यंत एक बॉल मध्ये चार धावा बॉल जर आपण बघितलं तर मैदान चार मध्ये ऑन साइड चांगल्या प्रकारे गेली नंतर काढलं एक धाव कंप्लीट केली दुसरी धाव देखील इथे नवनाथ तिथे मात्र आलाय आणि या दोनच धावा इथे घेतल्या जातील आणि दोन एका धावेने मित्र म्हणजे सुपर ओव्हर पासून मागे राहिलाय बघा एका एका धावेसाठी आपल्याला खूप मोठी किंमत मोजावी लागते क्रिकेटच्या पटलावर आणि त्याचं जागतं उदाहरण आपल्याला मैदानाच्या आतमध्ये